बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर अत्याचार सुरू आहेत। ते या घटनेचा सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला। बांग्लादेश सरकार हाय हाय, बांग्लादेश सरकार हाय हाय, बांग्लादेश सरकार हाय हाय। गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हम हिंदू है। आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने पक्षाच्या वतीने आज बांगलादेशावर असलेल्या हिंदूंच्या अत्याचाराच्या विरोधात आपण आंदोलन सुरू केलेलं आहे। यासाठी बसले राजेंद्र तेली साहेब, संदीप सावंत, सत्यजित पारकर, सुशांत नाईक आणि इतर सर्व शिवसेनेचे सहकारी। खरं तर आपल्या शेजारचंच राज्य देश असलेल्या बांगलादेशमध्ये गेल्या वर्षभरामध्ये हिंदूंवर असे अनेक अत्याचार या ठिकाणी होत आहेत। खरं तर एकीकडे मोदी सरकार हिंदूंवर अन्याय होऊ देणार असं सांगत असताना आज ज्या हसीना आहेत, ज्या माजी पंतप्रधान आहेत, ते भारताच्या आश्रयाला आहेत आणि असं असताना सुद्धा तिथल्या हिंदूंवर अत्याचार होतो आहे आणि या अत्याचाराच्या विरोधात केंद्र सरकार बाजूच्या देश असलेल्या या ठिकाणी हस्तक्षेप केला पाहिजे, परंतु हा हस्तक्षेप करू शकला नाही। याआधी इंदिरा गांधींनी हस्तक्षेप करून तिथल्या जनतेला न्याय दिला होता आणि हिंदूंना न्याय देण्यासाठी आज आम्ही सर्व देशातील नव्हे तर जगातील हिंदू बांगलादेशातल्या हिंदूंच्या पाठीशी आहोत हे सांगण्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे। खरं तर शिवसेना नेहमीच हिंदूंच्या मागे उभा राहिलेला आहे। काही लोक यामध्ये राजकारण करत असतील, परंतु शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी आंदोलनं या ठिकाणी सुरू आहेत आणि आम्ही बांगलादेशाच्या हिंदूंच्या मागे उभं राहण्यासाठी आज प्रातिनिधिक स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करतो आहे आणि यापुढच्या काळामध्ये जर हिंदूंवर असेच अत्याचार झाले तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आमच्या पद्धतीने या ठिकाणी करू। आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून आभार। जय हिंद, जय महाराष्ट्र। वैभव नाईक, सतीश सावंत, संदेश वारकर, सुशांत हे सगळेच पदाधिकारी आज आपण सर्वजण बांगलादेशामध्ये आपल्या हिंदूंवर जे अत्याचार होतात त्यासाठी सगळे एकत्र जमलेलो आहोत। आपण सर्वजण पाहतो एक वर्षापासून हिंदूंची देवळं त्या ठिकाणी त्याच्यावर अटॅक करणं, हिंदूंच्या वसाहतीवर अटॅक करणं आणि म्हणून एक वर्षभर तीव्र संतापाची लाट सगळ्या ठिकाणी आहे आणि त्याच माध्यमातून त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी आपण सगळे एकत्र जमलो। यापुढे ह्या अशा घटना होता कामा नये म्हणून देशाच्या पंतप्रधानांनी पण याच्यात दखल घेतली पाहिजे आणि ती घेण्यासाठीच सगळे हिंदू बांधव म्हणून आपण सगळे एकत्र या ठिकाणी जमलेले आहोत। वर्षभर ज्या घटना या ठिकाणी घडत आहेत त्याचा देश पातळीवर वेगळ्या ठिकाणी निषेध या ठिकाणी होतोय आणि म्हणून आपण सर्वजण जे या ठिकाणी जमलो सगळेजण त्याचं कारण पण ते आहे आपल्या सर्वांना माझी यापासून विनंती आहे की आपण एक प्राथमिक स्वरूपाचं म्हणून आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत। पुढच्या काळात सगळ्यांना एकत्रित राहून आपण सगळे कसे आपण एकत्र आहोत हे सगळे दाखवण्यासाठी आणि त्यांच्या पाठीमागे बांगलादेशचे आपले सगळे जे हिंदू बांधव आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्यासाठी पुन्हा एखादा आपल्याला मोर्चा किंवा असं एखादी एकजूट आपल्याला दाखवावी लागेल। मी पुन्हा एकदा शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो। आज आपण सिंधुदुर्ग शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी जे बांगलादेशामध्ये हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधामध्ये हे आम्ही आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे। त्या आंदोलनामध्ये माजी आमदार वैभवरावजी नाईक, माजी आमदार राजेंद्र तेली, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सत्यजित सावंत आणि युवासेनेचे सुशांत नाईक आणि या जिल्ह्यातले अनेक महत्त्वाचे पदाधिकारी शिवसेनेचे या ठिकाणी उपस्थित आहेत। खरं तर हा जो हिंदूंवर चाललेला अत्याचार आहे त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये सगळा हिंदू त्या ठिकाणी एकवटलेला आहे आणि खऱ्या अर्थानं ही भारत सरकारची जबाबदारी आहे की जो शेजारचा जे राष्ट्र आहे बांगलादेश त्या देशामध्ये जे हिंदूंवर जे अत्याचार सुरू आहेत ते अत्याचार रोखण्याची जबाबदारी किंवा त्या हिंदूंना स्वातंत्र्य असेल, सुरक्षितता असेल, अधिकार असतील ही देण्याची जबाबदारी सरकारची आहे। कारण आपण पाहिलं की इस्कॉनचे जे चिन्मया दास आहेत यांना त्या ठिकाणी देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक केली गेली आणि तिथल्या हिंदूंवर अनेक त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि म्हणून अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी अन्याय जर हिंदूंवर होत असतील
तर या देशातला भारतातला हिंदू त्या ठिकाणी गप्प राहणार नाही. खरं तर हे सत्तेवर आल्यानंतर सगळ्या हिंदूंची जबाबदारी जशी काय आपण घेतली अशा पद्धतीने जगातल्या हिंदूंची जबाबदारी घेतल्याप्रमाणे वागतायत. हिंदू खतरे में आहे म्हणून सांगतायत आणि खरोखर बांगलादेशामध्ये आज हिंदू खतऱ्यामध्ये अडचणीमध्ये आहे, त्याच्यावर अत्याचार होत आहे. त्यामुळे आमचं मोदी सरकारला, या भारत सरकारला त्या ठिकाणी आव्हान आहे की आपण लवकरात लवकर या जे हिंदूंवर जे बांगलादेशमध्ये अत्याचार होत आहेत ते थांबवावेत आणि त्यांना त्या ठिकाणी संरक्षण मिळावं, त्यांना त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळावं आणि त्यांना त्या ठिकाणी अधिकार मिळावे, ही शिवसेनेची त्या ठिकाणी मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.